रंग उत्सवाचा, रंग आनंदाचा, रंग फुलण्याचा, रंग बावरण्याचा, रंग नटण्याचा, रंग लाजण्याचा। तुमच्या उत्सवाला तेजस्वी रंगांचा परिसस्पर्श। राजेंद्र क्लॉथ, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन वेअर, तसंच सूटिंग, शर्टिंग आणि साड्यांसाठी राजेंद्र, तुमच्या आनंद उत्सवाचा सोबती। राजेंद्र, राजेंद्र क्लॉथ स्टोर्स, मेन रोड, संगमनेर। संगमनेर नगरपालिका आर्ट्स, दाजमालपाणी कॉमर्स आणि बीएम सारडा सायन्स कॉलेज, तसेच क्विक हिल यांच्या वतीनं सायबर सुरक्षा या विषयावर पथनाट्याद्वारे जनजागृती केली गेली। संगमनेर महाविद्यालयातील 40 विद्यार्थ्यांच्या टीमच्या वतीनं तालुक्यातील शाळा, महाविद्यालय, ग्रामपंचायती आणि ग्रामस्थांमध्ये जाऊन अशा प्रकारची जनजागृती केली जाते। सोशल मीडियामुळे अनेकांची फसवणूक होती आहे। यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर मोबाईलच्या माध्यमातून आपले फोटो आणि माहिती जाते, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अनेकांची फसवणूक होती आहे। ही फसवणूक टाळण्यासाठी आणि मोबाईलचा वापर कसा करावा यासाठी हा उपक्रम राबवला जातो आहे आणि या पथनाट्याच्या माध्यमातून नागरिकांचं प्रबोधन तसेच जनजागृती केली जाते अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य गायकवाड यांनी दिली। तर विद्यार्थ्यांनीही याविषयी आपापली मनोगत व्यक्त केली आहेत। संगमनेर नगरपालिका आर्ट्स, डीजे मालपाणी कॉमर्स आणि बीएन सारडा सायन्स महाविद्यालय संगमनेर, त्याचबरोबर क्विक हिल यांच्या संयुक्त विद्यमाने आज या पथनाट्याचं सादरीकरण एसटी स्टँडवर करण्यात आलं। पथनाट्याचा विषय होता सायबर सिक्युरिटी। सायबर सिक्युरिटी आजच्या युगामध्ये जर आपण पाहिलं तर सोशल मीडिया याचा वापर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये केला जातो। सोशल मीडियाचा वापर करत असताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर त्यामुळे होणारे जे काही गुन्हे असतात याचा परिणाम आपल्यावर कसा होऊ शकतो, हॅकर्स हे बसलेले असतात आणि साहजिक त्याचा परिणाम हा आपल्या सर्वांवर होत असतो। आणि म्हणून सोशल मीडियाचा वापर करत असताना ते फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा इतरही काही सोशल मीडियाचे जे काही प्लॅटफॉर्म आहे, हे प्लॅटफॉर्म वापरत असताना कोणती सतर्कता वापरली पाहिजे, आपल्या फोटोचा वापर कसा केला जातो, आपल्याला कसं फसविलं जातं, आपल्याला जाणीवपूर्वक फसवण्याचा प्रयत्न संबंधित व्यक्तीकडून किंवा हॅकर्सकडून केला जातो हा होऊ नये यासाठी जागृती करण्यासाठी आमच्या महाविद्यालयामधील बी सी एस असेल, एन एस एस असेल, एन सी सी असेल या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हा उपक्रम आणि हा अवेअरनेस कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी हा सादरीकरण त्याचं केलं जात आहे। खरं जर सांगायला मला अतिशय आनंद वाटतो, 20,000 जास्त व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याचं काम या आमच्या सर्व 40 वॉरियरने केलेलं आहे। ते जात असताना प्रामुख्याने 170 जास्त ठिकाणांना भेट दिली, त्यामध्ये महाविद्यालय होतं, ज्युनियर कॉलेज होतं, शाळा होत्या, ग्रामपंचायतीचा कट्टा असेल, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन या वॉरियरने सायबर सिक्युरिटी, सायबर सुरक्षा कशी असते, काय प्रिकॉशन घेतली पाहिजे याबद्दलचं मार्गदर्शन, याबद्दलचं सादरीकरण या ठिकाणी केले। याचबरोबर हा कार्यक्रम संपल्यानंतर पुन्हा प्रांत साहेबांच्या कार्यालयामध्ये सुद्धा प्रेझेंटेशन होईल, त्याचबरोबर DSP कार्यालयामध्ये सुद्धा याचं प्रेझेंटेशन होईल। मी या सर्व वॉरियरचं आणि संगमनेर महाविद्यालयामध्ये सर्व NSS आणि NCCच्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो। या जनजागृती अभियानामध्ये NCC, NSS, BCA
या शाखांचे विद्यार्थी तसेच शिक्षकही मोठ्या संख्येने सहभागी झाले. सुखदेव गाडेकर, सी न्यूज मराठी, संगमनेर. परंपरा आणि दर्जा या दोहींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार. हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते. राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान. राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.